त्या भाजीची चव बाई लागना जरा, त्या भाजीची चव बाई लागना जरा। तुमच्याकडे आता माईक सोपवते आणि तुमची सुंदर अशी प्रस्तावना कविता जी पण तुमची रचना आहे आपल्या अष्टवधूवरासाठी आता तुमच्या आवाजात होऊन जाते। कवयित्री कांताबाई शिंदे हे जे नाव दिलेले तुमच्या सर्वांच्या प्रेमरूपी आशीर्वादाने ते नाव मिळालेले आहे। प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही हृदयापासून बोलवताय आईला आणि हे सगळे गीत आईने जोडलेले गीत आहे आणि हे सगळं नवीन दिसतंय, परंतु जुन्याची आठवण म्हणून आईने एक गीत जोडलं होतं की जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं। तर मी आईला विनंती करतो की त्या गीतापासून या कार्यक्रमाला सुरुवात करावी। रामाच्या पाऱ्यात कोंबड्याचा बाग, सासर वासनीला याचा जाग, सासर वासनीला याचा जाग। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। चुल्ही मंदी काड्या बाई भाकर तव्यावरी, चुल्ही मंदी काड्या बाई भाकर तव्यावरी। अन्नाची चव तवा लागायची न्यारी, अन्नाची चव तवा लागायची न्यारी। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। जात्याचं पीठ तवा लागायचं गोड, जात्याचं पीठ तवा लागायचं गोड। अन शाळेतले मुलं अभ्यास करी दिव्या पुढं, शाळेतले मुलं अभ्यास करी दिव्या पुढं। पण जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। पाटा गेला वरुटा गेला मिक्सर घरा घरा, पाटा गेला वरुटा गेला मिक्सर घरा घरा। त्या भाजीची चव बाई लागना जरा, त्या भाजीची चव बाई लागना जरा। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। पाटी गेली लेखन गेली कॅम्पुटर बाई, पाटी गेली लेखन गेली कॅम्पुटर बाई। अन शाळेतले मुलं तरी अभ्यास करीना काही, शाळेतले मुलं तरी अभ्यास करीना काही। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। कष्ट करून आई बाप खर्च किती करी, मुलगा झाला नापास बाई आत्महत्या करी। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। आताच्या पोरांना करू नये असं, आताच्या पोरांना करू नये असं। अन जन्माला येऊन बाई जीवनाचा नास, जन्माला येऊन बाई जीवनाचा नास। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। अन जुनं सार गेलंय आता नव नव आलं ग, नव नव आलं। गीत जर आवडलं तर टाळ्या वाजवल्या तरी चालेल।